शी माझं कितको हाताचं आहे तू म्हटली ओ कोण का म्हण व म्हणजे गो कामील आणि हांव तेगे बायली मिल चय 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 कितको तच आहे तू म्हटली ओ देवा पूजा कोत काम देवा नमस्कार कोत काम तू देवा नमस्कार कोना सांगो पासून मागलो असता तुम्हीच आहे तो कितको तच आहे ए पैसा बोला बेसते केरे तो नाका पैसा बिताय मागीर गारा पैसा येना मागीर आणि तोरे किस गे रे ओंटी सोच किस गे कित्या फेरे कोता देवा मरे देवा कोण गेला मरे देवा एश को पूजा कोना मरे तू एक दुडवा पूजा कोतेश कोना ए देवा पूजा करी आग देवा पाण्याल पासून आठवा जाल्या रे पैसे जाय मग सांड मुगो तू हा पैसे आल्या रे ती पाण्याला येतली मुगो हा ना जाल्यार पैसे ना देव येन बिस्ता बसतो तिका पैसे मिळाले गरजे सांगतो तो आग मुनशान मिळवलो एक पैसा सांभाळ मुठरी 1 रुपये जाता आणि 1 रुपये सांभाळ मुठरी 10 रुपये जात आहे आणि 10 रुपये सांभाळ मुठरी मागी 100 रुपये जात आहे आणि 100 सांभाळ मुठरी मागी 1000 जात आहे 1000 जाल मुठरी लाख जात आहे लाख जाल मुठरी मागी करोड जात आहे रे हा चोरी तुगे असता चोरी तू बहुत तुझा जवळ दिसत मरे हा 50 मान एसपोतून सत मरे तू नील काजारी दिसत अरे तू होय बरं म्हणजे गोयास तू स्वतः म्हणजे सास पायस सत तुमच्या एमट्या पैसे नाही रे मोड रे चये बाणी गाणं आल्या मागचा तर रेस्कारा काढा ते चालते हे बन रे सुटा कोणता गाणं त्याच प्रमाणे आड रे हे बेन त्याचा एको गेला ते तोड गेनान साता दी सुको गाता राती दीता सुको गाता पोतून उठा तो सकाळी ऐको गाता आग ती बाई पुरी गाले बरे मोड रे नेसरे दुडा हालते मोड रे किता दोत रे किता मोड जाय भाने ना जे किती आगो भाने ते उइल्या तो शर्ट गायलो कोणा दिसते पडको काय दिसते पण चय इतन जाणी माता हेल्प कोण ही हुकली मात तुका कोण टीम चालू हुकली माता सांगितलं ओस दत्रा घेवस कान कात ताती शराब पिता चालत गेली अरे आज तो कांद बिस्तो कितको जाता केसो मागे जाता कितको ते खबर नाही तुका तर पहिलीच होते बे ना डायबिटीज झाली असं चेक करून पहिली एक चेक केलं ती चालते त्याच्या प्रमाण गेल रे तू हो का ते दत्रा के असं पैसे मोडू पडमो हुंचो असं फाळला आटाने हाता बकड्या पाशी चारा चरो हायलो पण पैसे मोडू पडले ना हिमट्या कोण करन तर हिमट पैसा वालो कट तुका हा आज पैसे आहे म्हणून आमको कोणा वालो दिता पैसे नाही जात्री तुका कटलो पैसा वालो रे कित्त तुका उलोन फायद ना तू काय सांगलोले ओ सांगतिंगा नळाचे कनेक्शन घे मग घराची पाईपलाईन उदकाची लागा हे केले रे ते मुनी सायरांची काय केलं आणि तू सांगत त्या म्हाका घरा नोळ हाड म्हणून नळा उदो बरे गो आगो नळा उदो बरे लोक बोळ माता मग नळा उदो पिवन मनीस दुयेत पडाय म्हणून आणि ती पायपां केदो गायलो मग कोण जाण 20 वर्सां पयलीं पायपां ती आणि उदो तरी सारखी येता गो बिल येताय मुगो कितुली सारखी नळा उदोकय ना पूण बिल सुबे येताय आगो घराको आमगेली काय बरी भंय हा मुगो भंय आसतना नोळान कित्याक घेवपा जाय गो बाय तू माग सांग रे माग सांग ना मोका जायना बाय शुद्ध काण वचो मुगे फूट पासून मोण गेला मोका जायना आगे केदो समोर आसता वर्षा 12 महिने कुटाचेच दुयेस वर्षा 12 महिने सकाळ उठवले कुट दुखता राती उठवले कुट दुखता वर्षा 12 महिने तुगेलो कुट बरना बोल ना सांगत ना मग दत्रा घेयला रे ते एक पाठवला ते झाले त्या शुक्र नाही पण दत्रा घेयला ओला ते बरना झाले उसोट रे दुखत म्हणजे ते रेसिपी आता पोतून फरमासे तर ती चोगता हट्टू सांगलाले कारवार विचार आत कोण माग सांगलाले कारवार गेल जाल्यार ती हाडका म्हणजे मुट्टीन्या बुई कोण इंडिया माताय मु ती पोर रे मु ओताच मुट्टू होईले रे तोंडान मान आले बाईले कारवार कितू पैसो कारवार असो आय मोठा रेट चालवली कितू पैसे सांगताय ते जाणतो कितले 1500 मग 1500 झाले किती तू 1.5 लाख दिसतो तुका मरे आउ तू अच्छा कोण केस मुजी मान 1500 आंगोजी बरे काम करूया किती त्यो सपका कारवार हिंग होईताय त्यो एसटी किती बसोयताय तांबडे कराचो तेंगे कदंबा गव्हर्नमेंटाचो ते जे बसन या कटकट मोर तियाच बाना के कटकट तेंगे बसीचे बसन आई ना पहिले सांगता मोर काय रे कदंबा चायो पण चोड जाल तू गेले चोड झाले सोसून राव तू चोड कता कितो वई बरे गॅस एक बुक केली रे तू गॅस बुक केली रे तू काय सांगला रे पहिली ते पाय बुक करू पडाले आता ब्लॅकान गॅस झाल्या रे 2000 ऐशे मॅटाय मरे सिलेंडर आण सांगला मरे तुका आग रे आले गॅसीचे किती जेवण रांदू जाय गो गॅसीचे जेवण भर न होई दोतोर पासून गोळ माताय गॅसीचे जेवण भर न म्हणून आंडी दोल म्हटलं ते गरम जान होती तू स्टील पॉट होई आणि माय मुंच्या दुयेस जात होई हानी गो दोतोर सांगताय मगो गोळ माताय मगो आणि दोतोर कित्याचे जैताय नी तू माग सांग ना का तू दोतोर गोळ माताय लोक गोळ माताय
सगळे दूध मोडून पाठवा म्हणून आमगे भाटा कितुल्यो पोत्रो आहा कितुलो पाला कितुली चुट्टाय कितुले फिडी आहाय मुगो आगो शीतकोच जाय तू पयले शीत आपण कोजोय आनी लायनीन पोत्रो दवर मुगो तिंगा शिसान गेले मुगो ओय लाईनीन पत्र लाई पत्र गायला बोला सांग आको तू का ना पत्र्या पाटीचो तू मग हेणा का पहिले सांग तू का अग्रावता मग चोड झाला पहिले सांग मोकळं जाय ना पहिले सांग तू का तुगे एसो सिरीज करून गारान तू यो कोण बायचू जो काढ कोण पोत्रो आड भोंडी आड फिड लाई हे लाई अरे तू ते पाणी उरला रे आता लोकांको घरा ना तो पासून लोक आपल्याको भोणा तो पासून लोक बाळो ऋण काढ लोन काढ कोणाकडे आधार घेन घरा जाय ते ओस थाटाय कट घालून गर्द्यार कोताय आणि तुका असो नाही तुझ किती आपण पलटे आव नको किती इमटे पण कत म्हणून हा खोता रांधून गाता उदा भाजी कांडीत मग तू सोय चालू आहे आता लोक जाय ना तुका साचा तू कोण आणि माग घाल लोक जाय ना गाल माग खोटा घाल लोन पोत हिमटो म्हणाक माका हिमटो मोठा तुका जाय ना मगो उदो काढून जायना मगो बायचे उदो हांव काडा आनी तुका पाल्याचें शीत कितको कोताय तें हांव शिकयत तुका चोय शीता बुडको दवरपा जाय बरो लायनीन पाल दवरूंक जाय सारकी पान एसको लायनीन दवरपा जाय ती आपण लायनीन जाय शीत जाताय तिंगा सेम मुगो कुकराचें जाताय ते भाशेन हांव कोण दाखयत तुका दाखय ओ आनी कितें दाखयतालो लायनीन उजा पाल घाताय ए जनावरां कोण सांगला काय लायनीन घाताय लायनीन नाही की आजराची पैशांची शिबऱ्या नट घालून जाई दोन आहे ती सामान हिमटो हिचो पार पडलो कितको बायचो काण कितको भेंडाचे मानत तोच बायला भाशेन पार पडल्या लॉसय दिसना की मग कोण जाणा नोळा पायपलाईन माशे गारो ओडून जायना त्याकडे एको पाय पडल्या का पैसे नाही पुई ते पण कोता भिकारी पण कोता मोर कशी जाता जाय सोयतले कितो दिसपासून कोत्तो आत बरे कटा धोर धोडे हावेत कोण असा कितू त्रास पडाय ते गॅस घेवपा जाता कोडे जाय नासलेली तू दूध मोडून सोदिता ए मोरो जाय ताका हुक मार कसा रानी भितो वयता हुक मारता आसतना सांगलोली गॅस घ्या हे ऐक ना पाल ना पोत्र ना पता हात लाय चैत तुका पाड पडल्या को दूध हा भांगार हा माव कासार जालोले हांव त्रासा पडले हेच पाड पडो बरो रे तो मन भरतेचे पूण दूध मोडा तिंगाच म्हाका राग येता हिमटे पण कोत दूध पेड्या कोताय बीस ते बायलो आतांच जायना कितें जालना शीत करूंक बायला मरे आतांच्या दूड जाय दुडू कसलो जाल्यार साकरा मेता गोवन राज पडला तेशें